Hello friends, in previous lecture we had seen the functions and the types of functions. Now in today's lecture we are going to see some basic functions. आजच्या लेक्चरमध्ये आपण काही बेसिक फंक्शन्स बघणार आहोत. फंक्शनचे हे महत्त्वाचे टाईप्ससुद्धा म्हटले जातात. म्हणजे बेसिक फंक्शन्स आहेत ज्याचा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, ज्याच्यावरती एक्झाम्पलसुद्धा असतात. तर त्यातलं सर्वात प्रथम आहे कॉन्स्टंट फंक्शन. कॉन्स्टंट फंक्शन म्हणजे काय, तर त्याचा फॉर्म असतो एफ ऑफ एक्स इज इक्वल टू के. विद्यार्थी मित्र हो, इथून पुढे बेसिक फंक्शन्स बघत असताना त्या आपण फंक्शनचं नाव, त्याचा फॉर्म, त्याचं ग्राफिकल डायग्राम किंवा त्याचं एखादं एक्झाम्पलची ग्राफिकल डायग्राम, त्याचं डोमेन आणि रेंज या सर्व गोष्टी बघणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, इथून पुढे फंक्शन्स बघत असताना त्या फंक्शनचं नाव, त्याचा फॉर्म, त्याचा एक्झाम्पल आणि त्याचं ग्राफिकल डायग्राम, एक्झाम्पलची ग्राफिकल डायग्राम, तसंच त्याची डोमेन आणि रेंज या 5 गोष्टी आपण बघणार आहोत. तर कॉन्स्टंट फंक्शनचा फॉर्म काय असतो, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू के. वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स असते ना, सो एफ ऑफ एक्स इज इक्वल टू के. सो याचं एक्झाम्पल काय, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 2 वेअर के इज एनी व्हॅल्यू और के इज कॉन्स्टंट. दॅट इज वाय दिस इज कॉल्ड ॲज द कॉन्स्टंट फंक्शन अँड दिस के बिलॉंग्स टू आर. म्हणजे के ही रिअल व्हॅल्यू असते. आता इथं आपण एक डायग्राम ड्रॉ केलेली आहे. याचं एक्झाम्पल घेतलं एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 2. तर फंक्शन ऑफ एक्सलाच काय म्हणतो आपण, एफ ऑफ एक्सलाच वाय असा असाइन करतो ना, वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स असं फंक्शन रिप्रेझेंट केलं जातं ना. आणि एक्स हा इनपुट असेल तर वाय हा आउटपुट असतो. तर एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 2 म्हणजेच काय, वाय इज इक्वल टू 2. अँड ॲज वी ऑल नो इन स्ट्रेट लाईन वी हॅव लर्न्ड दॅट वाय इज इक्वल टू 2 इज नथिंग बट अ स्ट्रेट लाईन पॅरलल टू एक्स ॲक्सिस अँड पासिंग थ्रू वाय इज इक्वल टू 2. वाय इज इक्वल टू 2 मधून जाणारी आणि एक्स ॲक्सिसला पॅरलल असणारी ही एक लाईन असते वाय इज इक्वल टू 2. बरोबर. म्हणजे ग्राफिकली कॉन्स्टंट फंक्शन आपण कसं दाखवलं असं. जर याचं एखादं दुसरं उदाहरण बघायचं झालं तर एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 3 कन्सिडर करा. 3 काय असणार, ही इथून अशी ही लाईन जाईल. ठीक आहे, बरोबर. म्हणजे ही डायग्राम ग्राफ कशाचा आला, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 2. दिस इज अवर कॉन्स्टंट फंक्शन. नाउ व्हॉट विल बी इट्स डोमेन. याची डोमेन काय असते, याची डोमेन असते बघा, डोमेन म्हणजे आपण इनपुट व्हॅल्यूज कुठून कुठंपर्यंत पुट करू शकतो या फंक्शनमध्ये. तर मायनस इन्फिनिटी टू प्लस इन्फिनिटीपर्यंत सर्व व्हॅल्यूज आपण याच्यामध्ये पुट करू शकतो. दॅट इज वाय इट्स डोमेन इज ऑल रिअल व्हॅल्यूज ऑर मायनस इन्फिनिटी टू प्लस इन्फिनिटी. अँड रेंज म्हणजे काय, एक्झॅक्ट आउटपुट. आपण रेंज म्हणजे कालच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं ना. तर इथं रेंज काय आहे बघा, 1 जर पुट केला तर तरी पण माझा आउटपुट 2 आहे. बघा 1ला इथं काय आहे, 2च आहे ना. हे सगळं पॉईंट्सच आहेत ना. 2ला काय आहे 2, 3ला 3, 4ला 4, -1ला सुद्धा 2च आहे, -2ला सुद्धा पॉझिटिव्ह 2च आहे. सो याची रेंज जी आहे ती फक्त आणि फक्त 2च आहे. द रेंज इज लिमिटेड टू 2, दॅट इज वाय इट्स रेंज इज रिटन ॲज 2. जर उदाहरण जर इथे एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 3 घेतलं एक्झाम्पलमध्ये, तर तुमची रेंज तिथं काय असणार आहे, 3 असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट आहे आयडेंटिटी फंक्शन. आयडेंटिटी फंक्शन, वाय इट इज कॉल्ड ॲज द आयडेंटिटी फंक्शन, कारण याचा फॉर्म जो असतो एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स. म्हणजे एफ ऑफ एक्स म्हणजे काय, वाय ना. सो वाय इज इक्वल टू एक्स हा त्याचा फॉर्म असतो. म्हणजे जसा इनपुट तसा आउटपुट. जशी तुम्ही इनपुट व्हॅल्यू पुट कराल तोच तुम्हाला आउटपुटला भेटेल. म्हणजे आउटपुट शोज द आयडेंटिटी ऑफ इनपुट. बरोबर. आउटपुट हा काय शो करतो, आयडेंटिटी ऑफ इनपुट शो करतो. म्हणजे आहे तसा इनपुट शो करतो. दॅट इज वाय धिस फंक्शन इज कॉल्ड ॲज द आयडेंटिटी फंक्शन. बरोबर. जर तुम्ही इनपुटला 1 ही व्हॅल्यू पुट केली तर आउटपुटला काय मिळेल, 1. इनपुटला 2 ही व्हॅल्यू पुट केली तर आउटपुटला 2. 3 ही व्हॅल्यू पुट केली तर 3. दॅट इज वाय द ग्राफ ऑफ दिस फंक्शन इज लुक्स लाईक दिस. हे पॉईंट जो जोडले का, -1 ही व्हॅल्यू इनपुटला पुट केली तर आउटपुटला काय भेटेल, -1. मी इकडे काय आरो करतोय, कारण का एक्स ॲक्सिस काय असतो, इनपुट असतो ना. -3 ही जर व्हॅल्यू पुट केली तर आउटपुटला मला -3 भेटेल. सो आयडेंटिटी फंक्शनचा फॉर्म काय असतो हा, आणि त्याचं ग्राफिकल डायग्राम काय असतं हा. याचं एक्झाम्पल का पाहिलेलं नाही, तर हाच फॉर्म आहे ना, वाय इज इक्वल टू हेच एक्स, हाच फॉर्म आहे आणि हेच त्याचं एक्झाम्पल आहे. सो हिअर इट्स डोमेन विल बी ऑल रिअल व्हॅल्यूज ऑर मायनस इन्फिनिटी टू प्लस इन्फिनिटी. -इन्फिनिटी टू प्लस इन्फिनिटी आपण सर्व व्हॅल्यू पुट करू शकतो. म्हणजे ही झाली त्याची डोमेन. आणि रेंज मात्र, रेंज इथं -इन्फिनिटी टू प्लस इन्फिनिटी असते. इथं चुकून 2 लिहिलेलं आहे. ठीक आहे, हे इथूनच इथं चुकून झालेलं आहे. याची रेंजसुद्धा बघा, आपल्याला आउटपुटला काय भेटणार आहे, 1ला 1, 2ला 2, 3ला 3, असं कुठंपर्यंत भेटू शकतो, -इन्फिनिटी टू, म्हणजे -इन्फिनिटी आलं, -इन्फिनिटी टू प्लस इन्फिनिटीपर्यंत आउटपुट भेटू शकतो. सो याची रेंजसुद्धा हेच असते, -इन्फिनिटी टू इन्फिनिटी असू शकते. इथं 2 चुकून आलेला आहे. ठीक आहे. नाव द नेक्स्ट टाईप ऑफ फंक्शन इज पॉवर फंक्शन. बघा,
पहिला कोणता बघितला, कॉन्स्टंट फंक्शन. दुसरा पाहिला आयडेंटिटी फंक्शन. नाव थर्ड वन इज द पॉवर फंक्शन्स. पॉवर फंक्शनचा जो फॉर्म आहे त्याला एफ ऑफ एक्स इज इक्वल टू ए इंटू एक्स रेस टू एन. हा त्याचा काय झाला, फॉर्म झाला. एक्सच्या डोक्यावरती काहीतरी व्हॅल्यू असते ना, एक्सच्या डोक्यावरती काहीतरी पॉवर असते, बरोबर. एक्सच्या डोक्यावर काहीतरी पॉवर असते. सो पॉवर फंक्शनचा फॉर्म कोणता झाला, हा झाला. तर ए हा कोणती तरी व्हॅल्यू त्याच्याबरोबर मल्टिप्लाय केलेली आहे असं कन्सिडर करूया, ठीक आहे. तर पॉवर फंक्शनमध्ये आता सब टाईप्स आहेत. तर त्याच्यामधला सब टाईप पहिला काय आहे, स्क्वेअर फंक्शन. अँड विद्यार्थी मित्रो, जसं की नेम इथं सजेस्ट करत आहे, स्क्वेअर फंक्शन म्हणजे काय असणार आहे, इनपुटचा स्क्वेअर केल्यानंतरच आउटपुट भेटेल. बघा, y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर. एक्स स्क्वेअर म्हणजे काय, स्क्वेअर फंक्शन म्हणजे काय इंडिकेट करतो, इनपुटचा स्क्वेअर केल्यानंतरच तुम्हाला आउटपुट भेटेल. बघा, एक्स स्क्वेअर ही डायग्राम आपण बघा. 0 जर इथं मी 0 पुट केलं तर 0चा स्क्वेअर काय असतो, 0. सो मला आउटपुटला काय भेटणार इथं, 0. 1 ही व्हॅल्यू पुट केली तर 1ला मला इथं 1च भेटेल. का, तर 1चा स्क्वेअर सुद्धा 1 असतो. बट फॉर द व्हॅल्यू ऑफ 2चा जर व्हॅल्यू पुट केली तर 2चा स्क्वेअर काय आला, 4. इनपुट जर 2 असेल तर त्याचा स्क्वेअर कोण काय घेतला, 4. -1चा स्क्वेअर प्लस 1 आला. -1चा स्क्वेअर प्लस 1 काय येतो, मायनस मायनस प्लस. तसं -2चा स्क्वेअर प्लस 4. सो इफ आय जॉईंट दीज पॉईंट्स, हे पॉईंट्स मी जर जॉईंट केले तर बघा हा कर्व काय येईल, असा येईल अपवर्ड, ठीक आहे. तर आता याची आपण काय बघूया, डोमेन अँड रेंज बघूया, ठीक आहे. तर याची डोमेन काय असणार, आपण कुठून कुठंपर्यंत व्हॅल्यू पुट करू शकतोय, -इन्फिनिटी टू +इन्फिनिटी पर्यंत सर्व व्हॅल्यू आपण पुट करू शकतोय. सो इट्स डोमेन विल बी आर म्हणजे ऑल रिअल व्हॅल्यूज ऑर -इन्फिनिटी टू +इन्फिनिटी, ऑल रिअल व्हॅल्यूज, किंवा त्यालाच आपण काय म्हणूया, -इन्फिनिटी टू +इन्फिनिटी. अँड याची रेंज मात्र, रेंज बघा, आउटपुट आपला 0च्या खाली जाणार आहे का, निगेटिव्ह कोणता आपल्याला व्हॅल्यू भेटणार आहे का आउटपुटला, स्क्वेअर फंक्शनमध्ये कधीही आन्सर निगेटिव्ह येणार नाही. सो याचा जो रेंज आहे, याची जी रेंज आहे ती 0 ते पॉझिटिव्ह इन्फिनिटीपर्यंत येणार, बरोबर. रेंज कुठून कुठंपर्यंत, 0 टू पॉझिटिव्ह इन्फिनिटी. स्क्वेअर ब्रॅकेट 0च्या इथे दाखवलं म्हणजे 0 ही व्हॅल्यू सुद्धा रेंजमध्ये इन्क्लूड होते. आता पॉवर फंक्शनमधलं आपण पहिलं बघितलं स्क्वेअर फंक्शन. नाव द नेक्स्ट वन इज द क्यूब फंक्शन. तर क्यूब फंक्शनमध्ये काय असतं, ॲज द नेम सजेस्ट, वन्स अगेन एक्झाम्पल याचं घेतले, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स क्यूब. क्यूब फंक्शन म्हणजे इनपुटचा क्यूब केल्यानंतरच तुम्हाला काय भेटेल, आउटपुट भेटेल. तर हे बघा, याची डोमेन काय येणार, -इन्फिनिटी टू +इन्फिनिटी. बघा कोणत्या कोणत्या व्हॅल्यू पुट करू शकतोय, इथं दिसणाऱ्या सर्व व्हॅल्यू, एक्स ॲक्सिसवरच्या सर्व व्हॅल्यू याच्यामध्ये आपण पुट करू शकतोय, ठीक आहे. बघा आता इथं जर मी 1 ही व्हॅल्यू पुट केली, विद्यार्थी मित्र आपण डोमेन का फाइंड करतो किंवा डोमेनमध्ये काय असतं, तर विद्यार्थी मित्र ह्याच्यामध्ये जेई आणि सीईटीला सुद्धा प्रश्न विचारतात. काही एक्झाम्पल्समध्ये डोमेन लिमिटेड असते, काही एक्झाम्पल्समध्ये आपण लिमिटेडच व्हॅल्यू पुट करू शकतो. ते तुम्हाला पुढं आहे, एक्झाम्पलमध्ये आहे पुढे फंक्शन्समध्ये, ठीक आहे. याच्यामध्ये मात्र डोमेन काय आहे, ऑल रिअल व्हॅल्यू, सगळ्या व्हॅल्यू आपण इथं पुट करू शकतो. आता बघूया ग्राफ कसा येईल. एक्झाम्पल हेच घेतले, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स क्यूब. 1ला 1, -1ला -1. बघा 1चा क्यूब हा असणार पॉझिटिव्ह 1, बट -1चा क्यूब असणार आहे मायनस. का, निगेटिव्ह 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 3 वेळा येईल, निगेटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह, पण आणखी एक निगेटिव्ह व्हॅल्यू राहिल्यानंतर आउटपुटला आपल्याला काय भेटेल, क्यूब त्याचा मायनस भेटेल. सो -1चा क्यूब काय आलं तर -1. 2चा क्यूब 8 आणि -2चा क्यूब -8. So if I try to join these points, then I will get the graph like this. Therefore the cube function, graph of cube function is looks like this. म्हणून याचा ग्राफ काय असतो, असा असतो. आता बघा विद्यार्थी मित्र, डोमेन काय असणार आहे, -इन्फिनिटी टू +इन्फिनिटी. आणि रेंज पण काय येणार बघा, आन्सर काय काय येणार, हे सगळ्या वाय ॲक्सिसवरच्या सगळ्या व्हॅल्यूज त्याचे आन्सर असू शकतात. 3 पुट केलं तर आणखी वरती जाणार 27, -3 -27ला जाणार. सो याची रेंज काय असणार आहे, आर ऑर -इन्फिनिटी टू +इन्फिनिटी, म्हणजे -इन्फिनिटी टू +इन्फिनिटी पर्यंत सर्व व्हॅल्यू याच्या रेंजमध्ये येतात. त्याच्यानंतर आहे पॉलिनॉमियल फंक्शन. हा त्याचा फॉर्म आहे, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू हा फॉर्म, ज्याच्यामध्ये एक्सची पॉवर 0, 1 अप टू 1, 2, 3, 4 एक्स रेस टू n - 1 xn अशा पद्धतीनं ग्रॅज्युअली इन्क्रीज होत जाते. तर ज्या फंक्शनमध्ये एक्सची पॉवर फक्त जास्तीत जास्त 1 असते, बघा इथं दाखवलेलं आहे, इथं त्याला लिनियर फंक्शन म्हणतात. इथे एक्सची पॉवर 0 आहे, इथे एक्सची पॉवर मॅक्सिमम 1 आहे, बरोबर. ax + b हा त्याचा काय झाला, फॉर्म झाला. पॉलिनॉमियल फंक्शनमध्ये हा पहिला टाईप आहे, लिनियर फंक्शन.
ठीक आहे. जसं पॉवर फंक्शनमध्ये स्क्वेअर फंक्शन आणि क्यूब फंक्शन हे दोन टाईप बघितले, तसं पॉलिनॉमियल फंक्शनमध्ये आपण काही टाईप बघणार आहोत. लिनियर फंक्शन कशाला म्हणायचं, ज्याच्यामध्ये एक्सची पॉवर मॅक्सिमम 1 असते. मग लिनियर फंक्शनचा फॉर्म काय झाला, ax प्लस बी. एक्स येणारच ना त्यात, एक्सची पॉवर 1 असते. मग त्याचं एक उदाहरण घेतलं बघा, -2x + 3. बरोबर. तर एक्सची पॉवर जर 0 पुट केली तर बघा, -2 × 0 0 +3 राहतोय ना, सो 0ला 3. बघा अशा पद्धतीने जर व्हॅल्यू तुम्ही 1 पुट केली, 1 ही व्हॅल्यू जर तुम्ही पुट केली तर तुम्हाला 1च भेटेल. बघा 1 × -2 -2 + 3 +1. बघा 1ला इथं 1 येतोय का. अशा पद्धतीने हे जर पॉईंट्स ड्रॉ केले तर अशा पद्धतीचा या एक्झाम्पलचा ग्राफ तुम्हाला इथं भेटेल. ठीक आहे. नाउ व्हॉट विल बी इट्स डोमेन. अगेन याची सुद्धा डोमेन काय, ऑल रिअल व्हॅल्यूज ऑर -∞ to इन्फिनिटी. -∞ to इन्फिनिटी सर्व व्हॅल्यू आपण याच्यामध्ये पुट करू शकतो, म्हणून ही त्याची झाली डोमेन. रेंज सुद्धा आर ऑर -∞ to इन्फिनिटी. अँड द लास्ट टाईप इज द क्वाड्रॅटिक फंक्शन. क्वाड्रॅटिक फंक्शन हा पॉलिनॉमियल फंक्शन मधला दुसरा टाईप आहे, ज्याच्यामध्ये एक्सची मॅक्सिमम पॉवर 2 असते. दॅट इज वाय दिस इज कॉल्ड ॲज द क्वाड्रॅटिक फंक्शन. बघा याचा फॉर्म काय आला, f(x) = ax² + bx + c. आणि ही काय येते, त्याची डायग्राम येते. याची डोमेन असते आर ऑर -∞ to इन्फिनिटी. रेंज इथून असते बघा, रेंज बघा याचं जी डायग्राम आहे ती याच्या खाली गेले का, केच्या खाली, के या पॉईंटच्या खाली गेले का नाही. सो याची रेंज कुठून कुठं येणार, के टू पॉझिटिव्ह इन्फिनिटी. विद्यार्थी मित्र, आजच्या लेक्चरमध्ये आपण काय काय पाहिलं ते पुन्हा एकदा पाहू. सम बेसिक फंक्शन्स बघितले. सम बेसिक फंक्शन्समध्ये सर्वात पहिला कॉन्स्टंट फंक्शन. कॉन्स्टंट फंक्शन म्हणजे y = f(x) = x ची एखादी व्हॅल्यू दिलेली असते, एखादा कॉन्स्टंट दिलेला असतो, 2 3 4 5 किंवा मायनसमध्ये सुद्धा असेल. मग त्याचा ग्राफ कसा येतो, स्ट्रेट लाईन येतो. त्याची डोमेन अँड रेंज सुद्धा आपण पाहिली. रेंज त्याची त्या पर्टिक्युलर व्हॅल्यूसाठी लिमिटेड असते. बरोबर. त्याच्यानंतर पाहिलं आयडेंटिटी फंक्शन. नाउ वाय दिस फंक्शन इज कॉल्ड ॲज आयडेंटिटी फंक्शन, बिकॉज जसा इनपुट तसा आउटपुट. y = f(x) = x. बरोबर. x = y ना. सो जर 1 इनपुटला असेल तर 1च आउटपुटला, 2 इनपुटला असेल तर 2 आउटपुटला, -1 इनपुटला असेल तर -1 आउटपुटला, -2 इनपुटला असेल तर -2च आउटपुटला. बरोबर. अशा पद्धतीचा हा आयडेंटिटी फंक्शन येतो. इथं रेंज लिहिण्यासाठी चुकलेली आहे ती व्यवस्थित करून घ्या. इथं रेंज येते -∞ to +∞. त्याच्यानंतर पाहिले होते आपण पॉवर फंक्शन्स. पॉवर फंक्शन्स म्हणजे एक्सच्या रेस्टूला काहीतरी पॉवर असते. बरोबर. त्याच्यामध्ये सर्वात पहिला पाहिलं होतं स्क्वेअर फंक्शन. स्क्वेअर फंक्शन काय सजेस्ट करतं, इनपुटचा स्क्वेअर केल्यानंतरच आपल्याला आउटपुट भेटतो. बरोबर. त्याच्यानंतर बघा स्क्वेअर फंक्शनचा तुम्ही ग्राफ बघितला असेल तर स्क्वेअर फंक्शनचा ग्राफ आपल्याला काय इंडिकेट करतो, द ग्राफ ऑफ f(x) = x² इज अ पॅराबोला ओपनिंग अपवर्ड्स विथ व्हर्टेक्स ॲट ओरिजिन. याचा जो व्हर्टेक्स आहे हा पॉईंट, ह्याला व्हर्टेक्स म्हणतात, तो ओरिजिनला असतो. हा पॅराबोला असतो अपवर्ड डायरेक्शनमध्ये. ठीक आहे. त्याची डोमेन अँड रेंज सुद्धा आपण पाहिली होती. रेंज ही नेहमी पॉझिटिव्हच येणार, कारण का आपला आउटपुट पॉझिटिव्ह त्यात असणार आहे. त्याच्यानंतर क्यूब फंक्शन पाहिलं. क्यूब फंक्शन म्हणजे f(x) = x³. इनपुटचा क्यूब केल्यानंतरच आपल्याला आउटपुट भेटतो इथं. बरोबर. त्याची डायग्राम अशी आली, 1चा क्यूब 1, -1चा -1, 2चा क्यूब 8, -2चा क्यूब -8. सो माय ग्राफ डायग्राम विल बी लाईक दिस. ठीक आहे. याची डोमेन ऑल रिअल व्हॅल्यूज ऑर -∞ to इन्फिनिटी आणि रेंज सुद्धा ऑल रिअल व्हॅल्यूज ऑर -∞ to +∞. बरोबर. त्याच्यानंतर आपण काय पाहिलं, पॉलिनॉमियल फंक्शन. पॉलिनॉमियल फंक्शन म्हणजे एक्सची पॉवर ग्रॅज्युअली इन्क्रीज होत जाते असे फंक्शन. त्याच्यामध्ये लिनियर फंक्शन पाहिलं. लिनियर फंक्शनमध्ये एक्सची पॉवर मॅक्सिमम 1 असते. त्याचं एक एक्झाम्पल बघितलं, त्याची डोमेन रेंज पाहिली. आणि लास्ट वन क्वाड्रॅटिक फंक्शन, ज्याच्यामध्ये एक्सची पॉवर मॅक्सिमम 2 असते. त्याचीही आपण डायग्राम बघितली. त्याचा जो व्हर्टेक्स असतो तो h, k असतो. त्याची डोमेन ऑल रिअल व्हॅल्यूज येतात, -∞ to इन्फिनिटी. बट रेंज ही केच्या खाली जात नाही, म्हणजेच फ्रॉम के टू पॉझिटिव्ह इन्फिनिटी. बरोबर. विद्यार्थी मित्र, आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबतोय.